नमस्कार, माझं नाव मनीषा वामन बाबर. माझं इंजिनिअरिंग सिप्ना कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावती 2018 सालीमध्ये झालं. त्याच्यानंतर मी IT सेक्टरमध्ये जॉब पाहण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला यश आले नाही. त्यानंतर मी एव्हिजन टेक्नोसर्वबद्दल ऐकले आणि त्यांचा OGT आणि इंटर्नशिपचा प्रोग्राम जॉईन करायचं ठरवलं. एव्हिजन जॉईन केल्यानंतर मला तिथे कोर टेक्नॉलॉजीचा अनुभव आला, जसे की विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन, लिनक्स ॲडमिनिस्ट्रेशन, CCNA आणि CCNA आणि सायबर सिक्युरिटी. तसेच तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनर आहेत, जसे की राहुलदास सर, विभूजित सर आणि तरुण सर. विंडोज ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मी बऱ्याच प्रकारचे टॉपिक शिकले. प्रिंटर्स ट्रबल शूटिंग, डोमेन जॉईनिंग, ॲक्टिव्ह डिरेक्टरी, तसेच त्यात काय अडचणी येऊ शकतात, त्यानंतर लॅनमध्ये फोल्डर कसं शेअर करायचं, OS मधल्या अडचणी आणि त्याचं सोल्युशन, तसेच ॲडमिनिस्ट्रेटर आणि यूजर अकाउंट कसं तयार करायचं, विंडोजचं इन्स्टॉलेशन, तसंच आउटलुकचं बॅकअप मेलिंगद्वारे कसं करायचं, हे आम्ही विंडोज ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आम्हाला शिकवण्यात आलं. तसेच त्याप्रकारे डिव्हाइस मॅनेजमेंट, डिस्क मॅनेजमेंट, तसेच हार्डवेअर डिव्हाइसचे इश्यू कसे सॉल्व करतात, हे विंडोज ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आम्हाला शिकवण्यात आलं. त्याचप्रमाणे सिस्को नेटवर्किंगमध्ये सगळे प्रोटोकॉल, नेटवर्क प्रोटोकॉल, फंडामेंटल्स, राउटिंग, स्विचिंग, सबनेटिंग इत्यादी प्रमाणे आम्हाला त्यासोबतच आम्ही प्रत्येक टॉपिकचे प्रॅक्टिकल कवर केले आहे. तसेच मी ITILचा कन्सेप्टसुद्धा शिकलेले आहे. जे पण प्रॅक्टिकल मी तिथे शिकले आहे ते IT बरोबरचे आहे. आमचे सगळे ट्रेनर खात्री करून घेत की आम्ही सगळं शिकलो की नाही बा म्हणून. आठवड्याच्या सुरुवातीला PPT प्रेझेंटेशनद्वारे ते आम्हाला सगळं सांगत. त्यामुळे माझा कॉन्फिडन्स तर वाढलाच पडला. टेक्निकल स्किल इम्प्रूव्ह व्हायला पण खूप मदत झाली. मी म्हणू शकते आता की मी पहिल्या टप्प्यात इंटरव्ह्यू क्रॅक करू शकते. त्यासाठी मी एव्हिजनचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते.